हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे मिश्रण दिसत आहे, हे जे ड्रिंक दिसत आहे, हे आहे सध्या वातावरणातील बदलामुळे अनेक लोकांना सर्दी, खोकला, कफ, ताप इत्यादी या छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत त्या खूप त्रस्त करत आहेत। तर या समस्यांवरती पुरून उरणारे हे जे ड्रिंक आहे, जर तुम्ही एक वेळेस सेवन केलं तर तुमचं जो छातीतील कफ आहे किंवा तुम्हाला खोकला असेल, सर्दी असेल, ताप असेल, हे समूळ नष्ट होण्यासाठी याची तुम्हाला मदत होणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही हा उपाय दिवसभरातून 2 वेळेस सेवन करायचा आहे। ते कसं बनवलं, त्यामध्ये कोणकोणते घटक ऍड केले, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, सर्दी, पडसे, खोकला, कफ, ताप हे जे छोटे छोटे आजार आहेत, यावरती पुरून उरणारा अत्यंत साधा सोपा उपाय मी आज तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवणार आहे। फ्रेंड्स, आपल्याला सर्दी झाल्यानंतर किंवा आपल्या लहान मुलांना सर्दी व पडसे हे जर झालं तर त्यांना खूप त्रास होत असतो, कफ होत असतो। तर यावरती आपण एक इफेक्टिव्ह असा उपाय आज पाहणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागते त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया। या ठिकाणी मी 1 चमचा आल्याचा किस करून घेतलेला आहे, 4 लवंगा, चवीपुरतं मीठ आणि या ठिकाणी 5-6 तुळशीची पानं। मित्रांनो, हे सर्व जे घटक आहेत ते आपल्या शरीरातील प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहेत। तसेच आपली घशातील खवखव आहे किंवा आपल्याला वारंवार घशामध्ये होणारं इन्फेक्शन आहे, आपल्या छातीमध्ये साठलेला कफ आहे, सर्दी आहे, खोकला आहे, ताप आहे, या सर्व समस्यांवरती पुरून उरणारा हा उपाय आज या ठिकाणी मी बनवणार आहे। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 ग्लास पाणी। तर फ्रेंड्स, आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा 1 ग्लास पाणी आपण ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व जे घटक घेतलेले आहेत। तुळशीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या घशाविषयीच्या तक्रारी पूर्णतः बरे होतात। तसेच आपल्या छातीमधील कफ पातळ होण्यासाठी मदत होते। तसेच आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या छातीतील जो कफ आहे तो पातळ होण्यास मदत होते। तसेच ही आहे लवंग। लवंगमध्ये आपल्या घशातील इन्फेक्शन आहेत किंवा आपल्या घशामध्ये जर लाल चट्टे झाले असतील, आपल्या घशामध्ये जर जखम झाली असेल, इन्फेक्शन झालं असेल, ते पूर्णतः बरं करण्यासाठी तसेच तापावरती लगाम घालण्यासाठी लवंग अत्यंत उपयुक्त असते। आणि सैंधव मीठ जे आहे ते चवीपुरतं आपण यामध्ये ॲड करणार आहे, त्याचा देखील आपल्याला खोकला बरा करण्यासाठी मदत होत असते। फ्रेंड्स, या ठिकाणी मी गॅसवरती हे मिश्रण तयार करण्यास ठेवलेलं आहे। आपण 1 ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपण हे कमी गॅसवरती व्यवस्थितपणे उकळवून घ्यायचं आहे। यामध्ये आपण जे घटक ॲड केलेले आहेत त्याचा जो अर्क आहे तो आपल्या मिश्रणामध्ये पूर्णतः उतरणार आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला पुरेपूर फायदा होणार आहे। तर फ्रेंड्स, आपण थोड्या वेळासाठी वाट पाहूया। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण अत्यंत इफेक्टिव्ह असं हे औषध आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। याचा आपण वापर केल्यानंतर आपली कितीही भयंकर सर्दी, खोकला, कफ एका दिवसामध्ये आटोक्यात येण्यासाठी या मिश्रणाची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। अत्यंत साधा सोपा उपाय आहे। यामध्ये आपण जे सर्व घटक ॲड केलेले आहेत आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणारे आहेत। या औषधाचा किंवा या मिश्रणाचा आपल्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही। आपल्याला त्याचा एका दिवसामध्ये खूप सारा फायदा होणार आहे। तर फ्रेंड्स, हा उपाय आपण लहानांपासून थोरांपर्यंत कोणीही करू शकता। लहान मुलांसाठी जर तुम्ही देणार असाल तर 1 वर्षाच्या आतील जर मुलं असतील तर तुम्ही 1-1 चमचा 2 वेळेस देऊ शकता। तसेच जर 1 वर्षाच्या पुढील मुलं असतील तर तुम्ही 2-2 चमचे 2 वेळेस देऊ शकता। आणि थोर व्यक्तींसाठी हे मिश्रण पूर्णतः एका वेळेस सेवन करायचं आहे। हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंत याचं जर सेवन केलं तर तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होणार आहे। तर फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा। तसेच तुम्ही जर नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा,
आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका. नवीन विषयासह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.